ठेकेदाराला बिलाचा धनादेश देण्यासाठी 72,000 रुपयांची रक्कम पालिकेतील अधिकाऱ्यांनी घेतल्याचे सीसीटीव्ही फुटेज, त्याचबरोबर नगराध्यक्ष, ठेकेदार, पालिकेतील आरक्षक त्यांच्यातील मोबाईल संभाषणेही सादर करत माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, गटनेते गणेश कुशे यांनी स्टिंग ऑपरेशनद्वारे नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या स्वच्छ व पारदर्शक कारभाराचा पर्दाफाश केला. नगराध्यक्षांनी पालिकेच्या इतिहासाला कलंक फासला असून शहरवासियांचा विश्वासघात केला आहे. त्यामुळे याची नैतिकता स्वीकारत नगराध्यक्षांनी राजीनामा द्यावा, अन्यथा त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडू असा इशाराही श्री आचरेकर, श्री कुशे यांनी पत्रकार परिषदेत दिला. दरम्यान या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांना सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल संभाषणासह निवेदन सादर करत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. याचबरोबर त्रयस्थ व्यक्तीने ठाण्यातील लाचलुचपत विभागाकडेही तक्रार केली असल्याची माहिती मिळाल्याचे श्री आचरेकर यांनी यावेळी स्पष्ट केले. हॅलो, हां सर, फोन कर सर. ते पाटकर साहेब बोलणार तुमच्याशी. बोलतो फोन. हां साहेब, हॅलो. हां हां, ते सेवनचं मिळून सांगताय ना? ते काय ते जरा बाहेर येऊन बोलतोय आता तू? ऑफिसातच आहे. हॅलो, कोणासमोर? कोण आहे? कोण आहे? तेच आहे, सेवनच्या सकट सांगतायत ते. 10%? हो. तुला प्रश्न साहेबांनी नाही. मला दुपारी जेवायला बसलो आणि फोन केलेला की ते 1% आपल्याला काय ऍक्सेप्टेबल नाही, तू प्रमाणे करत असतील तर घ्या असं मला सांगितलेलं. आता म्हणजे तुमचे ते म्हणतात की आम्ही टोटल तुमच्याशी बोलणं झालं म्हणून मी म्हटलं फोन. पण आमचे नाही करते साहेबांचा काही विषय नव्हता तेव्हा. हां, हो सांगतो. सांगा त्यांना तसं. हॅलो, आता खूप विषय झाला या गोष्टी. परत तुला फोन कसं बसू नका तुम्ही. नाही पण सर तुम्ही काल बोललो ना, तुम्ही तू तसं बोललं तसंच करतोय ना सर. पण आता सीओचा मध्ये कुठे आलं सर? ते तर आहेच नाही ना. ते बघा तुम्ही काय, ते मला काय सांगू नका, तुमचं बघायचं. पण तर चेक तर तुम्हीच करणार ना सर. हो, बरोबर बोललात ना तुम्ही. मग पण सीओ ते बोलले मला 1% द्या, तर तेच मी तुम्हाला म्हणतो. त्यामधून 1% त्यांना तर ते 2% बोलतात. 1 नाही 2 लागणार मला म्हणून. तर मी कुठून देऊ सर आता आणखीन पैसे? तुम्हाला माहित आहे ना सर, आपण 10% लास्ट 10% तेवढंच दिलं होतं टोटल. आता हे नाही, कंपनीचं काही कमिटमेंट नाही केलं तरी पण मी काय ॲडजस्ट करून हे करून घेतलंय. आता आणखीन कुठून करू सर? हे बघा, तुम्हीच विचार करा सर. तुम्ही जसं बोललं तसंच करतो. कंपनीने बोललं असं काय कमिटमेंट झालं नव्हतं, पण मी मला नाही तुम्ही द्या. मी सरांशी बोललो आणि करून आपण घेऊ. तर मी एवढं करून घेतलं सर. आता हे तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या ना सर. बरोबर आहे. हे लोक नाही म्हणत, मी बोललं की नाही तुम्ही बोलून घ्या. पाठीला काय बोलायची गरज नाही. नाही तुम्ही एकदा नाही तुम्ही बोलून घ्या. नंतर मी गेलं तर नंतर